नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. पर्रा म्हापसा येथील कोमुनिदाद घराजवळ आज दुपारी इम्सची विक्री होत असल्याची माहिती मिळताच म्हापसा पोलिसांनी सापळा रचून वियांती गंथिरत्न माळी या युवकाला अटक करून त्याच्याकडून 30 किलो 10 ग्रॅम वजनाचा आणि 3,120,000 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचे आज गोव्यात आगमन झाले असून त्यांचा हा दौरा 30 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. राज्यपाल PS श्रीधरन यांनी त्यांचे राज्यात स्वागत केले. यावेळी नौदल हंसतळावर त्यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री प्रमोद सावंत, वाहतूक मंत्री माविन गुदिन्हो, मुख्य सचिव परिमल रॉय आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुका अद्याप 4 महिने दूर असतानाच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विविध मुद्द्यांवरून रण पेटले आहे. तृणमूल काँग्रेसने गोवा विधानसभेची निवडणूक खूपच गांभीर्याने घेतल्याने सर्व प्रकारची यंत्रणा कामाला लावली आहे. आता प्रत्यक्ष पक्षांच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी 28 ऑक्टोबरला राज्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीने कार्टून जारी केले आहे. गोवेकरांच्या बाबतीत शिवसेनेला तळमळ नसल्याचा आरोप करत गोवा शिवसेना उपाध्यक्ष राखी नाईक यांनी राजीनामा देत पक्षाला रामराम ठोकला आहे. मागील 4 वर्ष त्यांनी गोवा शिवसेना पक्षाच्या सदस्यत्वाची धुवा पेलली, परंतु डगमगीत असलेल्या पक्षाच्या नेतृत्वाला कंटाळून त्यांनी हा पक्ष सोडला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान शिवसेनेला गोव्याबाबत काहीही आत्मीयता नाही, गोव्यातील समस्येचे त्यांना गांभीर्य नाही, असे आरोप देखील त्यांनी केले आहे. सय्यद मुश्ताक अली करंडक 2020 क्रिकेट स्पर्धेत एलिट अ गटात गोव्याला चांगल्या सुरुवातीची संधी लाभू शकते. कृष्णन भास्कर पिल्लई यांच्या मार्गदर्शनाखाली गोव्याचा 20 सदस्यीय संघ आज लखनौला रवाना होईल. स्पर्धेपूर्वी लखनौ येथे विलगीकरण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर 4 नोव्हेंबरपासून स्पर्धेतील मोहिमेस सुरुवात करेल. गत मोसमात खेळलेला मुंबईचा व्यावसायिक क्रिकेटपटू एकनाथ केरकर यांच्याकडे गोव्याचे नेतृत्व आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.